नमस्कार, शेतकरी कृषी दर्शनमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा हिडे घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, बेटी धनाची पेटी, मुलगी जन्माला येताच मिळणार 11,000 रुपये. तर या 11,000 रुपये मिळण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे? तुम्हाला एक छोटेसे काम करावे लागणार आहे. तुम्हाला जर मित्रांनो ही संपूर्ण माहिती बघायची असेल तर आपल्या चॅनलवर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे हिडो शॉर्ट परत बघा, यामध्ये तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे बघा, देशामध्ये लैंगिक असमतोल वाढू लागला आहे. दर 1,000 पुरुषांमागे स्त्रियांची संख्या घटत आहे. या लैंगिक असमानतेवर काम करणारी संघटना जेनेक्सने ही घोषणा केली आहे. यांनी सांगितले की बेटी धनाची पेटी आहे, मुलगी जन्माला आल्यावर येताच मिळणार 11,000 रुपये. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला 11,000 रुपये मिळण्यासाठी एक छोटेसे काम करावे लागणार. तर मित्रांनो, असंही करा तुम्ही. तर मित्रांनो, आधी थोडीशी माहिती जाणून घेऊया. स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी केंद्र सरकार बरेच प्रयत्न करत आहे. आता लोकांची मानसिकता ही बदलत चालली आहे. बऱ्याच खाजगी हॉस्पिटलमध्ये तर प्रसूतीचा खर्चही घेतला जात नाही. बँका पोस्टलच्या हे विविध योजना मुलींसाठी आहेत. आता त्यात आणखी एक योजनेची भर पडली आहे, मुलगी जन्माला येताच 11,000 रुपये दिले जाणार आहेत, हे लक्षात घ्यावे. तर देशामध्ये लैंगिक असमतोल वाढू लागला आहे. तर दर 1,000 पुरुषांमागे स्त्रियांची संख्या घटत आहे. या लैंगिक असमानतेवर काम करणारी संघटना जेनेक्सने ही घोषणा केली आहे. जेनेक्सने शनिवारी सांगितले की या योजनेचा लाभ सर्वांना मिळणार आहे. मात्र त्यासाठी प्रसूतीच्या आधी पालकांनी त्यांचे नाव जेनेक्सच्या वेबसाईटवर नोंदवावे लागणार आहे. तर मित्रांनो, कसेच जोडायचे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी आज सांगणार आहे. तर मित्रांनो, जेनेक्सने सांगितले की या योजनेचा लाभ देशातील कोणत्याही कानकोपऱ्यातील लोकांना मोफत घेता येणार आहे. म्हणजेच यासाठी कोणतेही शुल्क किंवा अन्य स्वरूपात पैसे स्वीकारले जाणार नाहीत. यासाठी पालकांना www.jenexischild.com या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करावी लागणार आहे. प्रसूतीनंतर मुलगी झाल्यास या पालकांना 11,000 रुपये दिले जाणार आहे. या योजनेचे महत्त्व उद्दिष्ट, जन्माला येणारी मुलगी 18 वर्षाची झाल्यावर स्वतःच्या. तर बघा मित्रांनो, या योजनेचे महत्त्वाचे उद्दिष्ट, जन्माला येणारी मुलगी 18 वर्षाची झाल्यावर स्वतःच्या पैशाने सशक्त पायावर उभी राहू शकेल, हे आहे. तसेच अल्पवयीन असताना दिला मिळणारे पैसे शिक्षण, व्यवसाय किंवा लग्नाचे वय झाल्यानंतर तिच्या लग्नात देखील वापरण्यास स्वतंत्र असणार आहे. याचाच अर्थ तिच्यावर हे पैसे कधी वापरावेत याचे बंधन असणार नाही. तर परदेशातून मदत घेतलेली नाही. जेनेक्सचे संस्थापक पंकज गुप्ता यांनी सांगितले की आम्हा 1.5 लाख नेटवर्क पार्टनरसोबत मिळून या योजनेने तयार केली आहे. आम्हाला याचा अभिमान वाटत आहे. पुढील पिढी स्वावलंबी आणि स्वतंत्र बनण्याच्या दिशेने एक छोटेसे पाऊल आहे. कंपनीने यासाठी कोणतेही परकीय किंवा परदेशातून मदत घेतलेली नाही. तसेच आम्ही विविध योजनेतील सदस्याकडून पैसेही घेतले नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र.